तुमच्या समोर ही कोनाची आकृती दिलेली आहे. ह्या कोनाचा आरंभ बिंदू पी आहे आणि पी बिंदू पासून अनेक तो काय गेलेले आहेत हे मला सांगा, किरण गेलेले आहेत. तर ह्या आकृतीमध्ये किती कोन तयार झाले असतील? 500 कोन. हे कोन, हे कोन, हे कोन, हे कोन, किती तयार झाले? हे कोन काढण्यासाठी आपल्याला क्रमांक द्या. 1 2 3 4 5 आणि याची बेरीज करा. 1 2 3 4 5 बेरीज करा. किती झाली बेरीज? 5 आणि 1 6, 4 आणि 2 6, 6 12 आणि 3 15. मग यामध्ये एकूण कोन किती आहेत? 15 आहेत. हे 1, हे 5, हे 6, हे 7, हे 8, हे 9 10 असे मोजल्यानंतर 15 सापडतात. अशा रीतीनं हे पहा खालचं आर बिंदूतून जाणारे हे किरण काढलेले आहेत. यात किती कोन आहे त्याचं उत्तर मला कॉमेंट मध्ये पाठवा. सबस्क्राईब करा, लाईक करा, आयकॉनचं बटन दाबा आणि शेअर करा.